नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कृषी संजीवनीमध्ये। तर आपण आजचे म्हणजेच 8 जून 2022चे सोयाबीनचे बाजारभाव पाहणार आहोत। तरी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेली नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल। तर बाजार समिती मेहकर जात आहे लोकल, आवक आलेली 1350 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6000, जास्तीत जास्त दर आहे 6700, सर्वसाधारण दर आहे 6400। पुढील बाजार समिती आहे नागपूर जात आहे लोकल, आवक आलेली आहे 398 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 5502, जास्तीत जास्त दर आहे 6550, सर्वसाधारण दर आहे 6288। पुढील बाजार समिती आहे गंगाखेड, आवक आलेली आहे 35 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6500, जास्तीत जास्त दर आहे 6700, सर्वसाधारण दर आहे 6500। पुढील बाजार समिती आहे सोनपेठ, आवक आलेली 102 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6001, जास्तीत जास्त दर आहे 6690, सर्वसाधारण दर आहे 6500। पुढील बाजार समिती आहे बीड, आवक आलेली आहे 85 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 5990, जास्तीत जास्त दर आहे 6561, सर्वसाधारण दर आहे 6335 रुपये प्रति क्विंटल। तर हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव। तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। धन्यवाद।